लॉक नोट असते नाही द्या मग वायसर हे जे वायसर कुठं भेटते बघ अशोक अशी पाठी करायची सर हे अशी झुकली अशी सरळ करायची आपल्याला वायसर टाकायची मग तीच रे वायसर कुठं भेटते अशी झुकते पाठी सरळ ठेवायचं गोवादी कलर तर मारून आणू नाव बी टाकायला लाव डिकेला बघू कसं टाकते पहिल्यांदा नाव टाकायचं हो काय हा याच्यावर परत बराबर वाटून झालं कर म्हणायचं काळ आलं का लक्षात नाव रेडी आमचं इमोज बिमोज टाक लय झाला का पाठीत म्हणतं दिसायला ट्रॅक्टर लगी सवय झाली की बघायची करून लवकरच पाटील स्टेडियमवर झालेल्या महिला कसोटी क्रिकेट सामन्यात भारतानं इंग्लंडवर 347 धावांनी दणदणीत विजय मिळवला. पहिल्या डावात भारतानं इंग्लंडचा दुसरा डाव 6 गडी बाद 186 धावांपर्यंत घोषित केल्यावर इंग्लंडने खेळायला सुरुवात केली. मात्र 131 धावांवर त्यांचा डाव अटकला. हवामान मराठवाड्यात तुरळक ठिकाणी नसते का माग फोन करून अण्णा काय म्हणतात हे तिथे की बाहेर तुमची इच्छा एवढा गॅप उभेत असतो मला तेवढा गॅप उभेत असतो लहान माऊली कृपा त्या धर्माचं नाव टाकतं बोल धर्माचं नाव टाकतं आणि गाणे लावते रोमॅन्टिक अरे घरच्यांनी सांगितलं मी तर शांताबाई नाव टाका म्हणलं तिकडे बाबूराव तिकडे शांताबाई